जिद्द असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी यशाचा मार्ग नक्की सापडतो। याचं उत्तम उदाहरण म्हणजे सावंतवाडीचा कुणाल रामचंद्र गाड। सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या कुणालनं आर्थिक अडचणींवर मात करत देशातील प्रतिष्ठेच्या जेई ॲडव्हान्स परीक्षेत ऑल इंडिया 353वी रँक मिळवत IIT रुडकीत प्रवेश मिळवलाय। वडिलांची मेहनत, कुटुंबाचं पाठबळ आणि स्वतःची जिद्द याच्या जोरावर कुणालनं ही मोठी भरारी घेतली आहे। जाणून घेऊयात कुणालच्या यशाचा प्रेरणादायी प्रवास कोकण 7 लाईव्हच्या आमच्या यशवंत या विशेष कार्यक्रमात। कुणाल, सर्वप्रथम तुझं या मोठ्या यशासाठी खूप खूप अभिनंदन। संपूर्ण देशभरात तू जेई ॲडव्हान्समध्ये 353वी रँक मिळवली आहेस। हा क्षण तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी किती खास होता? हा क्षण माझ्या आणि माझ्या कुटुंबासाठी खूप खास आहे। आमच्या 2 वर्षाच्या मेहनतीचा हा फळ आहे। तर बघायला गेलं तर माझ्या कुटुंबात मी, माझी आई, माझे वडील आणि मला एक छोटी बहीण आहे। ह्या चौघांनी मला खूप साथ दिली। त्यांचं पण खूप कष्ट होतं याच्यात आणि त्यानंतर माझ्या शिक्षकांचा वगैरे सर्वांचं याच्यात खूप यश आहे आणि सर्वजण आनंदी आहे। याबाबत आपण आणखीन बोलणार आहोत, पण मला तुझ्या या स्वप्नाविषयी जाणून नक्की घ्यायला आवडेल। खरं तर IIT सारख्या या माध्यमामध्ये प्रवेश मिळवणं फार कठीण असतं। पहिल्या टप्प्यामध्ये तू हे यश मिळवलंस, तर नेमकं IIT मध्ये जाण्याचं तू स्वप्न कधी पाहिलं होतंस आणि या प्रवासाची सुरुवात कशी झाली? खरं बोलायला गेलं तर मला IIT हे असे मोठे इन्स्टिट्यूट किंवा जेही अशा परीक्षा हे होते ते मला 9वीतच माहिती पडलेलं, पण त्याबद्दल काय मार्गदर्शन वगैरे बाकी कशी तयारी करावी या एक्झामची हे मला 11वीत जेव्हा विनोद सायन्स अकॅडमी जॉईन केले त्यांचे शिक्षकांना वगैरे माहिती पडलं। आणि मग पण तुझं शिक्षण कुठे झालेलं होतं? म्हणजे पूर्ण प्राथमिक शिक्षण जे आहे ते तुझं कुठे झालं? मी लहानपणापासून मिलाग्रीस हायस्कूलमध्ये होतो 10वीपर्यंत। त्यानंतर 11वी-12वीसाठी मी अभिनव सायन्स अकॅडमी जॉईन केली सावंतवाडीची। पण यामध्ये जेव्हा तू अभिनव अकॅडमी जॉईन केलीस तर तेव्हा तुला तिथे कसं काय मार्गदर्शन मिळालं? स्टार्टिंगला तर पहिलं तर आपल्याला थोडं इंट्रोडक्शन दिलं ह्या परीक्षेबद्दल आणि सगळी माहिती दिली। त्यानंतर आम्हाला बेसिक शिकवले ह्या परीक्षेबद्दल, जे आमच्या इथे होत नाहीत बऱ्यापैकी बोर्डाला वगैरे जे लागतात ते सगळे दिलं। त्यानंतर एक महिनाभर ते बेसिक्स घेतल्यानंतर मग आपल्याला धडे शिकवायला चालू केले त्याप्रमाणे। पण आता जेई मेन्समध्ये तू कोकण विभागात प्रथम क्रमांक मिळवलास, त्यानंतर जेई ॲडव्हान्समध्ये सुद्धा तू देशात रँक मिळवलेली होतीस। मग या दोन्ही परीक्षांसाठीची तुझी तयारी कशी काय सुरू झाली? आता बघायला गेलं तर IIT वगैरे असे मोठे इन्स्टिट्यूट आहे, ह्यांच्यात जर आपल्याला जायला हवं तर आपल्याला जेई मेन्स आणि जेई ॲडव्हान्स या दोन्ही परीक्षा द्याव्या लागतात। आता मी तर जेव्हा अभिनव सायन्स अकॅडमी 11वीत वगैरे 12वीत बघायला गेलं तर प्रथम तर मी आता आपल्या टॉपिक्सवर वगैरे धड्यांवरती प्रॉपर फोकस केला। कोणत्याही दिवशी मी शाळा चुकवली नाही, परत कुठचंही टेस्ट चुकवली नाही वगैरे काही असून देत सगळं हे दिलं। कोणताही बॅकलॉग ठेवला नाही मी, सर्व प्रॉपर केलं। आणि परत बघायला गेलं ना तर माझ्या शिक्षकांनी पण मला खूप मार्गदर्शन केलं। आता आमच्या अभिनव सायन्स अकॅडमीचे डायरेक्टर म्हणा डॉक्टर अमोल पाटील सर यांनी पण खूप मार्गदर्शन केलं, अभ्यासाची तयारी कशी करायची आणि त्यांनी सांगितलं। परत आता आमचे शिक्षक, माझे केमिस्ट्रीचे शिक्षक संदीप भालेकर सर, त्यानंतर फिजिक्सचे शिक्षक मनीष सिंग सर आणि मॅथचे शिक्षक संतोष टेले सर आणि अकॅडमीचे सावंतवाडी अकॅडमीचे CEO विलास पोल सर, ह्या सर्वांनी आणि त्यांच्या सर्व स्टाफनी मला मार्गदर्शन केलं या परीक्षेबद्दल। त्यांनीच मला हे केलेलं की परीक्षा ही कशा होते, कशी तयारी करायला हवी, काय काय उपक्रम वगैरे करायला हवे, त्यासाठी काय सोडवायला हवं, कोणती बुकं वगैरे करायला हवी, हे सर्व सांगितलेलं त्यांनीच। जेई मेन्स आणि जेई ॲडव्हान्स ह्या परीक्षा आता इथे काय सिंधुदुर्गात मला ह्या परीक्षा द्यायला भेटल्या नाहीत। ह्याचं सेंटर बघायला गेलं तर मला जेई मेन्स 1साठी सेंटर भेटलेलं कोल्हापूरमध्ये चिखली इथे। त्यानंतर जेई मेन्स 2ला मला सेंटर भेटलेलं रत्नागिरीला। त्यानंतर जेई ॲडव्हान्सला मला सेंटर भेटलं गोवा पणजीला। त्यानंतर तिन्ही सेंटरला माझ्या आई वडील आणि माझ्या मामाने मदत केली तिथे जायला। आदल्याच दिवशी आम्ही पोचलेलो तिथे। आणि त्यानंतर आपण या परीक्षेसाठी बघायला गेलं तर बोर्ड पण इतकाच मेन आहे, बोर्डाला 75% आणावे लागतात। म्हणजे मी या दोन्ही परीक्षेचा तयारी करत होतो सोबत बोर्डाला पण मी थोडा वेळ दिलेला। म्हणजे बोर्डमध्ये तुला किती मार्क्स असावे लागतात आणि त्यानंतर जेव्हा तू जेई मेन्स किंवा ॲडव्हान्सची एक्झाम दिलेली असतेस आणि तेव्हा तुझा रिझल्ट येतो तर तिथे तुला किती मार्क्स असावे लागतात आणि त्यानंतर तू यामध्ये प्रवेश मिळवू शकतोस?
आता बोर्डाला तर सर्वप्रथम आपल्याला 75% तर पाहिजे जर या परीक्षेत मोठ्या हां. इन्स्टिट्यूटमध्ये जायला हवं तर. आणि त्यानंतर आपलं जेई मेन्स किंवा जेई ॲडव्हान्सचा स्कोर वगैरे बघायला गेलं तर ते डिपेंड करतं, प्रत्येक कॉलेजला जाण्यासाठी थोडा वेगळा हां. होतो. हम्म. ते काय त्याबद्दल मला थोडी आणखीन माहिती तुझ्याकडून हवी आहे. सर्वात पहिल्यांदा आपण जेई मेन्स बद्दल बोलूया. ही जी जेई मेन्स असते तर ती कशी परीक्षा असते आणि जेई ॲडव्हान्स असते, या दोन्ही परीक्षांमध्ये नेमका काय फरक असतो? पहिली बघायला गेली तर जेई मेन्स ही 3 तासाची परीक्षा असते. आपल्याला 3 तासात 75 प्रश्न सोडवायचे असतात. हां. पण ते 75 प्रश्न सोडवणं 3 तासात वेळ पुरत नाही शक्यतो. त्यामुळे जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तितकं तुमचा वेळ नियोजनाचा वेळ वाढेल. तिथे नियोजन करणं वगैरे ते कठीण असतं. आणि जर जेई ॲडव्हान्स बघायला गेली ही 6 तासाचे पेपर असतो. पहिल्या 3 तासाचा सकाळी 9 ते 12, त्यानंतर 3 तासाचा 2:30 ते 5:30 हा म्हणजे वेळ जेई असतो. ॲडव्हान्स मध्ये 2 पेपर असतात. हो, आणि त्या दोन्ही पेपराचे मिळून आपले स्कोअर कॅल्क्युलेट केले जातात आणि मग त्याप्रमाणे आपल्याला कॉलेज भेटतात. आता जेई ॲडव्हान्सला आपल्याला ते 6 तास बसण्याची सवय वगैरे हे खूप गरजेची असते. आपण प्रॅक्टिस तशी असायला हवी आपली. मग तू आता या दोन्ही परीक्षांची जेव्हा तयारी करत होतास तर त्यासाठी तुझं वेळेचं नियोजन कसं होतं, तुझं दिवसभराचं शेड्यूल कसं होतं? आणि एक तू म्हटलंस की तुला 6 तास त्यासाठी बसावं लागतं, एका जागी बसून ती एक्झाम द्यावी लागते, तर त्यासाठी पेशन्स म्हणजे संयम सुद्धा महत्त्वाचा असतो. तर त्यासाठी तू स्वतः कशी काय तयारी केलीस? आता मी तर बघायला गेलो फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे 3 मोठे विषय होते ना जे या परीक्षेसाठी, यांना मी समांतर वेळ दिला. माझी दिनचर्या बघायला गेली तर मी किमान सकाळी 6 वाजता तरी अभ्यासाला बसायचो. सर्वप्रथम मी केमिस्ट्री हा विषय घ्यायचो, त्यानंतर मी तो 8 किंवा 8:30 पण घ्यायचो. आता मला जेव्हा मी 11वीत होतो तेव्हा जस्ट समोर माझं ते अकॅडमी होती, ती माझ्या जस्ट समोरच होती, त्यामुळे मला काही 8:30 पर्यंत बसायला जमत होतं. नंतर 12वीत गेलो तेव्हा ती अकॅडमी कशी भटवाडीत गेली ना, मग मला 2 किलोमीटर लांब पडली, त्यामुळे मला मग 8 वाजताच उठायचं पडायचं. कारण 2 किलोमीटर मी 2 वर्षभर चालतच गेलेलो, आपल्या मित्राबरोबर एका चालतच जायचो, त्यामुळे ते 8 वाजता तिथे उठावं लागायचं. त्यानंतर अकॅडमी आमची असायची सकाळी 9ला चालू व्हायची, ते 4 पर्यंत लेक्चर असायचे, ते मी रोज अटेंड करायचो. आणि त्यानंतर 4 ते 8 डाऊट सेशन असायचं, पण माझे शक्यतो मी 6 वाजता घरी यायचो, 6, 6:30 किंवा 7 वाजायच्या आधीपर्यंत. त्यानंतर मी घरी आलो की एक अर्धा तास किंवा तासभर हवा तसा ब्रेक, त्याच्यात फ्रेश वगैरे व्हायचो. त्यानंतर मी आपला फिजिक्स हा विषय घ्यायचो मी तरी, तो जेवणापर्यंत, आता किमान 9, 9:30 पर्यंत. त्यानंतर जेवणाचं वगैरे ब्रेक झाला एक अर्धा तास किंवा तासभर, त्यानंतर मी मॅथ्स हा विषय रात्री घ्यायचो. त्यानंतर तो झोपायच्या 15 मिनटं आधी तरी मी उठायचो. मग म्हणजे पूर्ण वेळ तू या सगळ्या अभ्यासाला द्यायचास. पण याचबरोबर आता या 2 महत्त्वाच्या एक्झाम तर आहेतच, पण त्या बरोबरीनं आपली बोर्डची सुद्धा एक्झाम असते 12वीमध्ये. तू जसं म्हटलंस की त्यामध्ये तुम्हाला 75% हे किमान असणंच गरजेचं आहे, तर तुमचं सिलेक्शन होतं. म्हणजे जर तुम्ही या परीक्षांमध्ये मोठं यश मिळवलं आणि इथे जर स्कोर कमी असेल तर ओव्हरऑल तुमच्या ॲडमिशनवर त्याचा परिणाम होत असतो. मग त्यासाठी तू कसं काय ते म्हणजे दोन्ही गोष्टीचा ताळमेळ कसा काय साधलास? म्हणजे आता तू आपल्याला सायन्स घेतल्यानंतर प्रॅक्टिकल्स असतात, प्रॅक्टिकलचे जर्नल्स कंप्लीट करायचे असतात, मग त्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो ना. मग ती कशी काय तू दोन्ही गोष्टी एका वेळी साधल्यास? सर्वप्रथम बघायला गेलं आपण कोणताही धडा केला तर आपली जी बोर्डाची वगैरे टेक्स्टबुक असली ती तर आपल्याला वाचायला पडेल ना, पाहिजे ती जेई मेन्स असून देत बोर्ड असून, ते तर मी प्रॉपर 2-3 वेळा वाचलेली. त्यानंतर आता जनरलचं आणि बघायला गेलं ते काय 11वीत इतका लोड नव्हता, 12वीत आला तो काय शिक्षकांनी आणि मी म्हणून तो हँडल केला, तो काय नंतरच वेळ दिला मी त्याला जास्त, नोव्हेंबर-डिसेंबरच्या वेळी. आणि त्यानंतर आता बघायला गेलं तर बोर्डाला आता मी तरी जास्त वेळ दिला नाही, किमान हफ्त्यातनं 1 तासभर प्रत्येक विषयाला तरी द्यायचो, कारण खास करून भाषे विषय हे आपले कमजोर पडतात ना ह्या 3 विषयावर जास्त फोकस केला. मग किमान हफ्त्यातनं एकदा तरी असं 1-1.5 तास असं भाषेचं वाचन वगैरे, त्याचं ते धडे आणि ते थोडं वाचन वगैरे बाकी केलं तर होईल ती मदत. आणि तू आता जसं त्यामध्ये उल्लेख केलेला होतास की तू पूर्ण वेळ या सगळ्या गोष्टींना द्यायचास, मग हे करत असताना बाकीच्या गोष्टी म्हणजे आपले छंद असतात आणि आपल्या आवडी असतात, तर या काळात तू त्यांना कशी काय प्रायोरिटी दिलेली होतीस का? त्यासाठी तू काही मेहनत घेत होतास का? आता छंद बघायला गेलं तर आता टाइम असला तर मी आता ब्रेक तर घ्यायचो ना, आता दिवसभर थोडे अभ्यास करू शकतो, थोडा ब्रेक घेतो. तर त्या ब्रेकमध्ये काय करण्यापेक्षा आपले छंद वगैरे काय असतील किंवा ड्रॉइंग म्हणा, काय वेगळे हे वाचन वगैरे म्हणा, ते मी करायचो. आणि आता
पण या बरोबरीनंच या सगळ्या प्रवासामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब होती ती म्हणजे तुझं सर्वसामान्य कुटुंब आहे. अगदी सावंतवाडीमध्ये तुम्ही राहता आणि यामध्ये आर्थिक अडचणींना सुद्धा तुम्हाला काही काळामध्ये सामोरं जावं लागलेलं होतं. जसं तुझ्या या सगळ्या प्रवासामध्ये याचाही उल्लेख येणं फार गरजेचं आहे, म्हणून मी हा तुला प्रश्न विचारते आहे. तर कोरोना काळात सुद्धा सगळ्यांनाच आर्थिक संकट आला किंवा अनेक अडचणींना सामोरं जावं लागलेलं होतं, ते तुम्हालाही सुटलं नाही. तर त्या काळात तू या सगळ्या बरोबरीनंच कुटुंबाचा भाग म्हणून अभ्यासावर लक्ष कसं काय केंद्रित केलंस? तसं बघायला गेलं तर कोरोनाच्या आधी माझे जे बाबा होते ना, ते कुरिअर सर्व्हिसला कामाला होते. मग ते डिलिव्हरीचं वगैरे काम करायला लांब पण जात होते. मग ते जेव्हा कोरोनाचा हा काळ आला ना, त्यावेळी कसं बाहेर जाणं वगैरे तर बंद झालं, त्यामुळे ती जॉब ही कमी झाली. त्यानंतर पप्पांनी पेंटिंगची वगैरे कामं चालू केली साईड बाय साईड ऑफिसचं करत. आता मी बघायला गेलं तर मी जे कोरोना काळात होतं त्यावेळी जो मी आपला रोजचा उपक्रम होता ना, अभ्यास, धड्यांचं वाचन वगैरे, आपलं छंद वगैरे, ते सगळं मी प्रॉपर केलं, काय चुकवलं नाही. आणि आर्थिक अडीअडचणी किती असल्या तरी त्या माझ्या आईवडिलांनीच हे केलं, माझ्या इतपत पोचू नाही दिलं आणि मला लक्ष केलं, त्यांची खूप मदत झाली त्यामुळे. अगदीच. आता या सगळ्या प्रवासामध्ये तुझ्या आईवडिलांचं पण योगदान तेवढंच महत्त्वाचं आहे, तर त्याबद्दल आणखीन तू सविस्तर कसं काय सांगशील? आता माझ्या आईवडिलांनी तर आता माझ्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी पण 2 वर्ष माझ्यासाठी खूप हे कष्ट केले आहेत. आता बघायला गेलं तर माझे बाबा जास्त ते कामापुरता बाहेरच असतात, त्यामुळे माझं सर्व लक्ष माझ्या स्वास्थ्यावर म्हणा किंवा माझ्या खाण्यापिण्यावर किंवा मी अभ्यास करतोय की नाही ह्याच्यावर लक्ष माझ्या आईने दिला बऱ्यापैकी. तीच माझं सगळं करत होती. तिनेच मला प्रेरणा दिली अभ्यास करण्याची, तिनेच मला हे शिकवण्यासाठी तिनेच हे केलं आणि त्यामुळे ते हे सगळं शक्य झालं तिच्यामुळेच. फार महत्त्वाचं आहे हे. हो. आणि आई वडील आपल्या या सगळ्या प्रवासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. खरं तर ते असतात त्यामुळेच आपण यश मिळवू शकतो किंवा आपल्याला जे हवं आहे त्या टप्प्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. त्यामुळे त्यांचं योगदान हे आपण कितीही मोठं झालं तरी आपण विसरू शकत नाही. पण या बरोबरीनं अनेक जण आता या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी उत्सुक असतील किंवा ते करत असतील, तर अशांसाठी तू काय सल्ला देशील, त्यांना काय मार्गदर्शन करशील? आणि या काळात आपल्याकडनं काही चुका होतात, तर त्यात तुला जाणवणाऱ्या चुका कोणत्या आणि त्या चुका होऊ नयेत यासाठी सुद्धा तू त्यांना काय सल्ला देऊ इच्छितोस? आता प्रथम तर बघायला गेली स्पर्धात्मक परीक्षा वगैरे कोणतीही म्हणा, त्यांच्यात आता कॉम्पिटिशन वगैरे वाढत चाललंय. सर्व मुलं आता खूप अभ्यास करायला लागले. मग आपणही तितका अभ्यास हे जाणीव ठेवून आपण अभ्यास वगैरे करायला हवं प्रॉपर. आणि तो आता जे वगैरे मी म्हणायला गेलं तर ही परीक्षा आहे, ह्याच्यात कसं होतं की आपण कोणताही प्रश्न आला म्हणजे प्रश्न सोडायचे असले तर प्रश्न आला तर आता या 3 तासाचं किंवा किती तासाचा असेल तो वेळ पुरवायचा असेल आपल्याला, तर आपण प्रश्न वाचण्यात हा एक मोठा हे आहे की आपण असं वाचायला प्रश्न एकदाच वाचायला 1-2 मिनटं देऊन, पण असा प्रश्न एकदा वाचला ना की आपल्याला परत वाचता पडता कामा नये. एकदाच वाचून आपण जर त्याला हे करू शकलो ना, पूर्ण समजून घेऊन सोडवू शकलो, तर त्याचं खूप हे होतं ना, तर मग आपल्याला टाईम पुरणार नाही. तीच एक मोठी हे आहे की तुम्ही असं तयारी करा आपल्या प्रिपरेशनमध्ये की तुम्ही एकदा प्रश्न वाचले ना, कोणतीही एक्झाम होऊन देत, प्रश्न वाचलेत की तुम्हाला तो पूर्णपणे समजायला हवं, तुम्हाला त्याच्यातलं काय करायला हवं, कसं काय सोडवायला हवं, ह्याची तुम्ही आपल्या रोजच्या ह्याच्यात प्रॅक्टिस वगैरे ठेवा. बाकी आपलं कोणतेही लेक्चर, कोणतीही टेस्ट वगैरे ते चुकवू नका. परत रोजच्या रोज आपला अभ्यास तितका ठेवा. एकही दिवस चुकला तरी ते खूप होतं. आणि ह्या परीक्षा कोणतेही असून देत, प्रत्येक मार्क महत्त्वाचं आहे. छोटे छोटे चुके पण खूप हे करतात आपल्याला, म्हणून लक्षपूर्वक आपले हे करा. म्हणजे थोडक्यात तुमचं त्याच्यावर फोकस असणं फार गरजेचं आहे. तुम्ही जो प्रश्न एकदा वाचलात तो समजून घेऊन तुम्हाला लगेच याचं काय उत्तर असू शकतं हे तुमच्या डोक्यात त्याच वेळी येणं गरजेचं आहे. त्यासाठी वेळेचं नियोजन आणि अभ्यासाला द्यायचा वेळ हे फार महत्त्वाचं ठरतं. पण कुणाल, आता तू IIT मला वाटतं रुडकीमध्ये इलेक्ट्रिकल शाखेमध्ये आता तुझा प्रवेश निश्चित झालेला आहे, तर भविष्यातले तुझे प्लॅन्स काय आहेत? आता तरी काही जास्त प्लॅन नाही. तरी बघायला गेलं तर मला जोसा काउन्सिलिंग होते, त्या पहिल्या राऊंडला मला IIT गुवाहाटी भेटलेलं हीच इलेक्ट्रिकल ब्रांच. आता राऊंड 2ला मग मला आता IIT रुडकी भेटलं आणि ती फिक्स झाली. आता माझी IIT रुडकी कशी माझी आवडत्या IIT मधनं एक होती, ती भेटली, त्याचा तर आनंद आहेच. आता तिथे जाऊन आता 4 वर्ष तिथे शिकणार आहेत, तेव्हा आता पुढचे प्लॅन बनेल, कारण तिकडे नवीन लोक भेटणार, परत तिकडचं कल्चर कळणार, परत तिकडचं वातावरण, प्रोजेक्ट्स वगैरे करणं, मग आपले फ्युचरचे प्लॅन ठरवणार तिथे जाऊन. आणि
पण असं तू काही विशिष्ट अशा गोष्टी ठरवल्या आहेस का, म्हणजे या 4 वर्षात मी अमुकच काहीतरी करेन किंवा या गोष्टीवर जास्त फोकस करेन, असं काही तुझ्या डोक्यात आहे का? म्हणजे तू अर्थातच इलेक्ट्रिकल शाखेमध्ये प्रवेश घेणार, मग त्यासाठी काही अभ्याससुद्धा केलेला असेल की नेमकं त्यामध्ये काय अभ्यासक्रम तुझा असणार आहे, तुला तिथे जाऊन नेमकं काय करायला पाहिजे, याबाबतच्या काही गोष्टी ठरवल्यास? थोडंफार ठरवलं आहे. आता इलेक्ट्रिकल आता थोडीफार मला बेसिक माहिती आहे. आता मी 9वीत टेक्निकल हा विषय होता ना, तो घेतलेला आहे इलेक्ट्रिकलमध्ये, त्यामुळे मला बेसिक नॉलेज तर बऱ्यापैकी आहे. आणि परत बघायला गेलं तर आता फ्युचर प्लॅन्स इतके नाही आहेत ते आता तिथे जाण्याचे कारण. या सगळ्या प्रवासासाठी तुला खरं तर खूप खूप शुभेच्छा. आणि तू आमच्या स्टुडिओत आलास, आमच्याशी संवाद साधलास आणि फार महत्त्वाच्या टिप्ससुद्धा तू या निमित्तानं प्रेक्षकांना दिलास, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला आणि तुझ्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आपल्यासोबत होता कुणाल गाड. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी त्यानं आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. कुणालचा हा प्रवास केवळ एका विद्यार्थ्याच्या यशाची गोष्ट नाही, तर जिद्द, मेहनत आणि कुटुंबाच्या विश्वासाची प्रेरणादायी कहाणी आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी ध्येय निश्चित असेल आणि मेहनत प्रामाणिक असेल तर यश नक्की मिळवता येतं, आणि कुणालनं हे सिद्ध करून दाखवलं आहे. IITच्या या त्याच्या पुढील वाटचालीसाठी कुणालला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय.